चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। व्हेज आणि नॉनव्हेज तसेच लहानांपासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडतो म्हणजे बटाटा। आणि बटाट्यापासून भरपूर साऱ्या रेसिपीज आहेत। तर आज मी तुम्हाला दाखवते दम आलू। मी इथे छोटे बटाटे घेतलेले आहेत, ते उकडलेले आणि त्याची सालं काढलेली आहेत। ही मी पाव किलो घेतलेले आहेत, ते आपण घेऊया। यात मी घेणार आहे 150 ग्रॅम दही। दही आंबट नकोय, थोडंसं गोडच घ्यायचंय, पण साखर घातलेलं नाही घ्यायचं। त्यानंतर गरम मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा हळदी पावडर, 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर, मीठ चवीप्रमाणे आणि कोथिंबीर। आणि हे छानपैकी मिक्स करून घ्यायचंय। आता आपण हे बाजूला ठेवणार आहोत आणि आता आपण ग्रेव्ही करायला घेऊया। गॅस सुरू करूया। आपण इथे घेतोय 1 टेबलस्पून तेल आणि अर्धा टेबलस्पून बटर। इथे पुन्हा तेच की बटर डायरेक्टली टाकायचं नाही, आधी तेल टाकायचं मग बटर टाकायचं, म्हणजे बटर करपत नाही। तर बटर आपण वितळून घ्यायचंय। बटर वितळलेलं आहे, आपण ह्यात घालूया 1 टेबलस्पून आलं आणि लसूणचं पेस्ट म्हणताना थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे मी। आणि हे छानपैकी परतून घ्यायचंय। आता आपण यात घालूया टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट। इकडे मी 2 कांदे घेतले आणि 1 टोमॅटो घेतले। आणि आता हे छानपैकी आपल्याला परतून घ्यायचं। असा सुगंध सुटला पाहिजे की बाजूवाल्यांनी येऊन विचारलं पाहिजे की आज वहिनी तुमच्या घरी कुठची भाजी होते। कांदा टोमॅटो छानपैकी याची जी पेस्ट आहे ती परतून झालेली आहे। गॅस कमी करूया आणि आपण जे हे बटाटे ठेवलेले आहेत दह्याच्या मिश्रणामध्ये ते आपण आता ह्यात घालणार आहोत। छानपैकी मिक्स करून घ्यायचंय आणि याच्यावरती आता झाकण द्यायचं। ह्यात पाणी कुठेही घालायचं नाहीये, कारण दह्याचं पाणी सुटणार आहे तुम्हाला। ह्याच्यावर आता झाकण ठेवूया आणि 10 ते 15 मिनिटं वाट बघायची। बघूया दम आलू तयार आहेत का? येस, दम आलू तयार आहेत। छानपैकी असं तेलाचा तवंग आलेला आहे। गॅस बंद करूया आणि तिची छान ग्रेव्ही त्याला अशी मिळून आलेली आहे। प्रत्येक अशा बटाट्याला ती लागलेली आहे। आता आपण हे काढून घेऊया। आणि ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर, अगदी थोडीशी। गरमागरम दम आलू तयार आहे आणि ह्याच्याबरोबर गरमागरम पराठा घरी केलेला, क्या बात आहे, मस्त होणार आहे। तर तुम्ही ही करून बघायची आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचे आहे। आणि अशाच छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे।